हॅलो फ्रेंड्स, आज आपण आलोय प्रतिमास किचन मध्ये आणि आजची माझी रेसिपी आहे भरले शेंगा मिरची। रेसिपीला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी पूर्ण बघा। खूप साऱ्या टिप्स पण दिलेल्या आहेत, चला तर अशा रेसिपीला सुरुवात करूया। सांगण्याची तयारी करूया, त्यासाठी घेतलेलं आहे अर्धी वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी सुक्या नारळाचं केस आणि छोट्या वाटीने अर्धी वाटी तीळ घेतलेले आहे। मी कढई गरम करायला ठेवलेली होती, आता कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये आपण घालूया शेंगदाणे आणि हे छान आपल्याला आता खरपूस भाजायचं आहे। शेंगदाणे छान भाजून झालेले आहे, त्यामध्ये घालूया तीळ। हे सगळं आपल्याला मीडियम गॅसवरती भाजायचं आहे। तीळ पण झालेली आहे, आता घालूया सुकं नारळाचं पीस आणि छान परतून घेऊ। आणि आता यामध्ये घालूया थोडेसे मी मेथी दाणे घेतलेले आहे, ते हे आपलं भाजून झालेलं आहे। आता गॅस बंद करू आणि गार होऊ देऊ। आता आपलं हे सगळं गार झालेलं आहे। आता मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि जे आपण भाजलेलं होतं ते आपण यामध्ये घालूया। आता आपण याला झाकण लावू आणि मिक्सरमधून काढून घेऊ। अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे, पाव चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धने जिरे पावडर, लाल तिखट एक चमचा, हळद, चवीपुरतं मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर, चमचा आलं लसूण पेस्ट। आता याला आपण छान मिक्स करून घेऊ। आता यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे, जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही पाण्याने पण हे सारण तयार करू शकता, पण मी तेल वापरते। असं तेल थोडंसंच घालायचं आहे, एक चमचा किंवा दीड चमचा घालायचा आहे, म्हणजे ते आपलं जे सारण आहे ते अगदी कोरडं नाही होणार। आपलं सारण तयार झालेलं आहे। पाव किलो शिमला मिरची घेतलेली आहे, आता त्याला आपण असं त्याच्या जे दांडीचा भाग आहे वरचा टोकाचा तो काढून घेऊ। हे आपले झालेले आहे। आता याच्यातल्या ज्या बिया आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत, त्या काढून घ्यायच्या। आता आपल्या सगळ्या शिमला मिरचीच्या बिया काढून झालेल्या आहे, आता यामध्ये आपण स्टफिंग भरू। खूप अगदी टाईट नाही भरायचं, हलकसच भरायचं आहे। हे बघा अशा भरायच्या सगळ्या। आता हे आपलं सगळ्या शिमला मिरची भरून झालेले आहे। तेलामध्ये पाणी घ्यायचं आहे, तुम्ही पातेल्याच्या ऐवजी स्टीमर पण घेऊ शकता। पाणी उकळवायला ठेवूया गॅसवरती, ठेवायचं उकळ येईपर्यंत। आता एक चाळणी घ्यायची आहे, चाळणीवरती आपल्याला ह्या ज्या शिमला मिरची आपण स्टफ केलेल्या होत्या त्या ठेवूया। आता पाण्याला छान उकळी आलेली आहे, त्यावरती आपण ही चाळणी ठेवू आणि आता एक झाकण झाकून द्यायचं आहे। आपल्याला हे 7 ते 8 मिनिटासाठी वाफवायचं आहे आणि मीडियम गॅस करायचा। आता हे झालेलं आहे, बघा छान वाफवल्या गेलेल्या आहे शिमला मिरची। आता आपण गॅस बंद करू आणि बाजूला काढू। गार होऊ द्यायचं आहे, करायला ठेवलेली होती। आता आपण त्यामध्ये भाजीला लागणारं तेल घालूया। तेल गरम झालेलं आहे, आता फोडणीला आपण थोडीशी मोहरी घालूया, हिंग। आता आपण यामध्ये शिमला मिरची सोडू। सारण तयार केलं होतं ते उरलेलं सारण सगळं टाकून द्यायचं। हे मीडियम गॅसवरतीच ठेवायचं आहे आपल्याला।
आता याच्यावरती झाकण झाकून देऊ, 4 ते 5 मिनिट याला होऊ द्या. आपण काढून घेऊ. बघा मस्त झालेली आहे आणि मंग सुगंध सुटलेला आहे भाजीचा. आता आपण गॅस बंद करू आणि सर्विंग बाउलमध्ये काढू. ही शिमला मिरची तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत पण खाऊ शकता. मस्त अशी खमंग भरलेली शिमला मिरची तयार झालेली आहे. तुम्ही पण या पद्धतीने नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली ते नक्की लाईक आणि कमेंट्स करून कळवा. पुन्हा भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसह माझ्या किचनमध्ये. तोपर्यंत थँक्यू.